नमस्कार मित्रांनो, वैशाली मुळे या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला मटकीची उसळ आणि मटकीची सुखी भाजी करून दाखवणार आहे। मटकी ही कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते। तर त्यासाठी मी काय साहित्य घेतले ते पाहूयात। तर मी इथे ही 1/2 किलोपेक्षा जास्त मोडाची मटकी घेतलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता। ही गावठी मटकी आहे। या मटकीचे देखील दोन प्रकार आहेत, एक जंबो मटकी आणि एक गावठी मटकी। तर गावठी मटकी ही चवीला खूप छान लागते। उसळ बनवण्यासाठी मी इथे थोडेसे ओले खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता। हे बघा, ओले खोबरे घेतले। फोडणीमध्ये घालण्यासाठी मी इथे काही कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 6 ते 7 पाकळ्या मी इथे लसणाच्या घेतल्यात आणि ते 1/2 इंच अद्रक घेतलेलं आहे। तर आपल्याला इथे हे बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला। मसाला आपला इथे वाटून झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता। आता आपण ही उसळ फोडणीला देऊयात। गॅसवर मी इथे पातेले ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी। आता आपण त्यात तेल घालून घेऊयात। दोन पळ्यात तेल घातले मी। तेल गरम झालेलं आहे, आता आपण यात घालूयात जिरं 1/2 चमचा, 1/2 चमचा मोहरी, कढीपत्ता घालूयात, हळद घालूयात, हिंग घालायचं, त्याचबरोबर इथे आपल्याला हा वाटलेला मसाला घालायचा। आता हा मसाला आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे। खोबऱ्याचे काही तुकडे गेलेत माझ्याकडून कढीपत्त्यासोबत। 1 ते 2 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे मसाला, कारण आपण इथे कच्चा मसाला वाटलेला आहे। सुके मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 1 चमचा मी इथे धण्याची पावडर घेतली आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे। आता आपण हे मसाल्यामध्ये घालून घेऊयात, मसाल्यासोबतच आपल्याला परतून घ्यायचे। थोडंसं पाणी घालूयात म्हणजे मसाला खाली लागणार नाही। मसाला आपला इथे मस्त असा परतलेला आहे। आता आपण यातली 1/2 मटकी यात घालून घेऊयात आणि 1/2ची आपण इथे सुखी भाजी करायची। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे एखादा बटाटा जरी चिरून घातला तरी ही उसळ छान लागते मटकीची। मटकी जेव्हा आपण घरी भिजवतो तेव्हा अशी डायरेक्ट टाकली तर चालते, आणि जर तुम्ही बाहेरून विकत आणली असेल तर ती अगोदर तुम्ही इथे तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायचे, कारण बाहेर जी भिजवलेली मटकी ही कधीची असते आपल्याला माहीत नसतं आणि त्याचा असा उग्र वास येतो, म्हणून ती अगोदर थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची। आता इथे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात आणि मटकी ही कढामध्ये शिजून घेऊयात। मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही, काही जण ती कुकरला लावतात, पण मटकी 10 ते 15 मिनिटांमध्ये आरामशीर शिजते। आता आपण इथे मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालूयात।
आपल्याला आमटी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे। आता आपण इथे मीठ घालून घेऊयात चवीनुसार। मटकीच्या उसळीला आपल्याला इथे मस्त अशी उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर झाकून आपल्याला 15 मिनिट उसळ शिजून द्यायची। तुम्ही ते पाहू शकता उसळीला उकळी आलेली आहे। आता आपण इथे झाकण ठेवूयात आणि 15 मिनिट शिजून देऊयात। 15 मिनिट झालेले आहेत, आता आपण झाकण काढूयात। तुम्ही ते पाहू शकता मटकी आपली शिजलेली आहे। आता आपण सगळ्यात शेवटी मटकीमध्ये कोथिंबीर घालूयात। ही मटकीची उसळ आपण साईडला ठेवून देऊयात आणि मटकीची सुखी भाजी बनवायला घेऊयात। मटकीची सुखी भाजी करण्यासाठी मी इथे एक टॅमॅटो घेतलंय बारीक चिरून, एक कांदा घेतलाय, 2 मी इथे हिरव्या मिरच्या आणि काही लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। ह्या मिरच्या तिखट नाही आहेत आणि फोडणीसाठी मी इथे हा कढीपत्ता घेतलाय। तर चला सुखी भाजी करण्यासाठी सुरुवात करूयात। कढईमध्ये घालूयात तेल। मी इथे 3 पळ्या तेल घातलंय। फोडणीमध्ये आपल्याला घालायचे जिरं। मोहरी त्यानंतर घालायची हळद, हिंग, कढीपत्ता घालायचा। कढीपत्ता तडतडल्याच्या नंतर आपल्याला मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे। आता यातच आपल्याला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे। कांदा आपला इथे चांगला मऊ झालेला आहे। आता आपण यात टॅमॅटो घालूयात। टॅमॅटो आपली इथे 1 मिनिट परतून घालायचे नंतर आपल्याला यात मटकी घालायची। आपल्या भाजीमध्ये इथे हळद थोडीशी कमी वाटते, तर आता आपण ह्यात ॲड करूयात हळद। मटकीच्या सुक्या भाजीमध्ये घालण्यासाठी मी इथे हा 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, 1 चमचा धण्याची पावडर घेतली आणि इथे 1/2 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे। त्याचबरोबर मीठ घालायचे चवीनुसार।
मटकी शिजण्यापुरतं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे। अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलंय। आता झाकण ठेवून 15 मिनिट आपण भाजी शिजून देऊया। 15 मिनिट झालेले आहेत, इथे आपली मटकीची भाजी शिजते। तर आता आपण झाकण काढून बघूया। मस्त अशी आपली मटकीची सुकी भाजी तयार आहे। आता आपण यावरती कोथिंबीर घालूयात। गॅस बंद करूयात आणि याची मस्त अशी आपण प्लेटिंग करूयात। मस्त अशी मटकीची उसळ आणि मटकीची सुकी भाजी खाण्यासाठी इथे तयार आहे। ही माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा। लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। वैशाली मुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी घंटी वाजवायला अजिबात विसरू नका।